15 दिवसाची साई जमा केली आहे दुधाची. मी तुम्हाला तूप कसं बनवायचं ते दाखवणार. त्याच्यासाठी मी आता इथे याच्यामध्ये दही मिक्स करते. सगळं एक सारखं करून ठेवून द्यायचं. आपण ह्याचं लोणी काढून घेऊया. हे माझं एकदम 2 मिनिटात तूप निघतं. लोकांना कंटाळा येतो पण मला काहीच वाटत नाही तूप बनवायला. एकदम सोपं आणि सिंपल आहे तूप काढणं. थोडं पाणी टाकून घेते थोडं. हे बघा कसं लोणी निघालं. हे सगळं लोणी आहे बघा. लोणी काढायला घेते. ताक आहे त्याचे तुम्ही ताकाची कढी वगैरे पण बनवू शकता. फोडणीला घालू शकता. हे मी लोणी काढून घेतलंय. 3 ते 4 वेळा मी धुवून घेणार आहे स्वच्छ पाणी घालून स्वच्छ धुवायचं. सफेद पाणी निघून जात नाही तोपर्यंत. असं धुतल्यावर एकदम स्वच्छ धुतली जाते ते लोणी. आता स्वच्छ माझं धुवून झालंय. आता मी याला कडक ठेवणार आहे बारीक गॅसवर. जवळजवळ याला अर्धा तास तरी जाईल बारीक गॅसवर. आता थोड्या वेळाने होईल. लाल होत आलाय. 10 मिनिटात होईल. मस्तपैकी तूप सुटलंय. आपलं तूप आता थंड झालंय. आता आपण गाळून घेऊया ते.